आला श्रावण श्रावण, दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया. गणेश चतुर्थी अगदी काही दिवसांवरती येऊन ठेपली आहे. बाजारपेठा सजलेल्या पाहायला मिळत आहेत. भजन साहित्यांच्या दुकानातही गर्दी वाढत आहे. अशाच सावंतवाडी शहरातील लोकमान्य म्युझिकल दुकानाच्या वाडीकर यांच्याशी साधलेला खास संवाद पाहूयात. गणेश चतुर्थी अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपली आहे. गणेश चतुर्थी म्हटलं की भजन आलंच आणि त्या भजनासाठी लागणारे टाळ असतील, मृदंग असतील, तबलापेटील असतील यांच्या दुकानात सध्या गर्दी आहे. असंच आम्ही आता सावंतवाडीत आहोत. सावंतवाडीतील लोकमान्य या तबलापेटी, मृदंग वगैरे या दुकानात त्यांचे मालक स्वतः आहेत. कसं ह्या 8 दिवसात वातावरण असतं? ह्या 8 दिवसात म्हणजे श्रावण सुरू झाल्यानंतरच ना आपल्याकडे इकडे गणपतीची लगबग सुरू झाल्यासारखं आणि श्रावण सुरू झाला की आमचा एक प्रकारचा बिझनेसला सुरुवातच होते. म्हणजे श्रावण महिना सुरू झाल्याच्या पासूनच लोक जसं गणपतीला पाठ द्यायला जातात तसेच इकडे आमच्याकडे तबला डगा रिपेरिंगला, हार्मोनियम खरीदला आणि एक मंडळं असतात हल्ली आणि त्यामुळे ना ही लगबग आमची पितृपक्षात पण तशीच चालू राहते, नवरात्रीमध्ये राहते. हे पूर्ण 2 ते 3 महिने आम्ही कंटिन्यूमध्ये बिझी असतात. आमच्याकडे कारागिरी लोक असतात, त्यांच्याकडे आम्ही तबला रिपेरिंग पण कमी पैशात करून देतो. आमचा उद्देश एवढाच आहे की गोरगरिबापेक्षा सणाच्या उत्सवामध्ये लोकांना कमी पैशात
चांगल्या प्रतीचा माल देण्याचं आमचं मानस आहे. कारण आमचं ह्या बिझनेसमध्ये वडिलोपार्जित आहे. माझे 102 वर्षाचे बाबा अजूनही आहेत हयात आणि ते घरी असतात. पण त्यांचा धंदा आता त्यांच्यानंतर मी नोकरीनंतर नोकरी सांभाळूनही हा धंदा मी बघत आहे किती वर्ष. तर आता एवढंच की मला माझं प्रिन्सिपल एवढंच आहे की मला कमीत कमी पैशामध्ये लोकांची सेवा करायची आहे आणि त्यामुळे मी कमीत कमी पैशात चांगल्यात चांगल्या क्वालिटीचं माल इकडे देण्याचा प्रयत्न करत असतो. साधारण किती वर्षापर्यंत तुमचं हे दुकान आहे? आमचं जवळजवळ 65 वर्षापूर्वीचं दुकान आहे. म्हणजे वडिलोपार्जित आहे. हो, आमचं चप्पल मटेरियल बरोबर आता या बिझनेसमध्ये आम्ही उतरलो. त्याला आमचं या बिझनेसमध्ये 50 वर्ष झाली. साधारण कोणकोणत्या वस्तू तुमच्या या दुकानात भजनासंदर्भातल्या विक्रीसाठी आहेत? तबला डगा आणि पकवाज, ढोलकी, त्याच्यानंतर हार्मोनियम, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता मॉडेल पण झालं त्यामुळे आपल्याला जमानाबरोबर समोर जावं लागतं. म्हणून गिटार किंवा बेंजोचं साहित्य, हे वर्षाला लागणारे सगळे ढोल, हे सगळ्या प्रकारचं साहित्य आम्ही इकडे आमच्या दुकानात ठेवतो आणि होलसेल व्यवसाय पण करतो. आमचा धंदा गोव्यामध्ये, कर्नाटकमध्ये, केरळपर्यंत विस्तृत झालेला आहे आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरीपर्यंत विस्तृत झालेलं आहे. बेळगावचे, कोल्हापूरचे पण काही, चंदगडपर्यंतचे पण इकडे गिराईक यायला लागले. पहिल्यांदा सगळे वरच्या पट्ट्यात गिराईक जायचे, पण आता त्यांना सावंतवाडीमध्ये कमी पैशात मिळतं हे माहिती झालं. त्यामुळे बरेचसे बिझनेस, छोटे छोटे जे व्यापारी लोक असतात ते सुद्धा इकडे सिंधुदुर्गापेक्षा सावंतवाडी प्रिपेअर करतात बिझनेससाठी. आणि लोकल लोक पण कमी पैशामध्ये आम्ही तबलापुडी रिपेअरिंग करून ठेवतो. आमचे कारागीर आहे, गोडाऊनमध्ये बसतात आणि ते रिपेअरिंग करून देतात लोकांना. त्यांच्या वस्तू तुमच्याकडे आहे त्यांची दुरुस्ती पण इथे ह्या दुकानात? हां, दुरुस्ती आम्ही करून देतो आणि कमी माफक पैशात देण्याचा प्रयत्न करतो प्रत्येक वेळी. कारण ते गणपतीचा सीझन असल्यामुळे कमीत कमी पैशात मिळावं असं प्रत्येकाला अपेक्षा असते. बरोबर. साधारण वस्तूंच्या जो दरात आहे तो सातत्याने बदल जास्त होत आहे की दरवर्षी काही ना काही प्रमाणात वस्तूंच्या किमती वाढत आहेत? किमती वाढतात आहेत, पण आम्ही असं केलं की किमती कमीत कमी वाढाव्यात किंवा जरी दर मार्केटमध्ये वाढला तरी आम्ही मार्केटमधला दराला आम्ही प्रिपेअर करतो आणि मोठा बिझनेस करून कमी मार्जिनमध्ये बिझनेस करायचा प्रयत्न करतो. त्यामुळे कमी मार्जिन्समध्ये मोठा बिझनेस करायचा प्रयत्न होतो. त्यामुळे आम्हाला जरी दर वाढले तरी लोकांना त्याची झळ पोचायला देत नाही जास्तीत जास्त, असे आम्ही प्रयत्न करत असतो. किमान कुठच्या तरी गोष्टीमध्ये, हार्मोनियम वगैरेमध्ये आता रेट वाढले आहेत, स्टील पितळच्या गोष्टी लागतात त्याला, त्यामुळे त्यांचे रेट कच्चं माल महाग मिळतो, त्यामुळे ते महाग मिळतं. साधारण कस्टमर आहेत ते तुमच्या दुकानातले कुठे, महाराष्ट्रातले आहेत की गोव्यातले आहेत? आणि जर ते गोव्यातले असेल तर त्याचं काय नेमकं काय? गोव्यातलंच जास्त गिराईक इकडे असतं कोकणामध्ये. कारण एवढंच आहे की आर्ट अँड कल्चरने, गोवा डिपार्टमेंट आर्ट अँड कल्चरने गोव्यातल्या लोकांना आर्ट अँड कल्चर्समध्ये वाव दिला आहे. शाळेमध्ये आता म्युझिकसाठी स्वतंत्र एक गायक सर ठेवले आहेत, म्हणजे विशारद झालेले. तबल्यासाठी सर वेगळे ठेवले आहेत, हार्मोनियमसाठी सर वेगळे ठेवले आहेत. ती पद्धत पण महाराष्ट्रात व्हावी अशी माझी अपेक्षा आहे प्रत्येक शाळेमध्ये म्युझिकल. कारण प्रत्येक पालकाला आजच्या परिस्थितीमध्ये असं वाटत असतं की माझ्या मुलाला तबला वाजवावं यायला, गाणं म्हणावं यायला, हार्मोनियम, गिटार, बेंजो काहीतरी करावं. आणि संगीतामध्ये जर मुलांचं आपण लक्ष जास्त केंद्रित केलं तर अलीकडच्या काळामध्ये मोबाईलवर असतात, त्यामध्ये तिकडे त्यांचं म्हणजे हा त्याच्यामध्ये. आणि आर्ट अँड कल्चरने एवढ्या फॅसिलिटीज दिल्यात की गोव्याचं गिराईक आता प्रत्येक पालक इकडे येतात. सिंधुदुर्गामध्ये माल स्वस्त मिळतो असं त्यांना वाटत असतं, सावंतवाडी मोस्टली, म्हणून सावंतवाडीमध्ये येऊन ते खरेदी करत असतात जास्त. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.